क्लासच्या रेग्युलर 12th बॅच मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघा पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून गॅप पडलेला आहे, लक्षात घ्या. सगळेच ऑफलाईन जे क्लासेस लक्षात घ्या सगळे बंद पडले आणि त्याच्यासाठी लक्षात घ्या आपण नवीन ट्रॅक पण स्टार्ट केला होता. लक्षात घ्या आपण व्हॉट्सअप ग्रुप स्टार्ट केलेला, त्याच्यावर असाइनमेंट पण दिल्या होत्या तुमच्यासाठी. त्यानंतर लक्षात घ्या आपण पहिल्यांदा ऑनलाईन लेक्चर स्टार्ट करतो. लक्षात घ्या पहिला चॅप्टर लक्षात घ्या इलॅस्टिसिटीला आपण स्टार्ट करणार आहे ऑनलाईन बेसिसवर. बरेच या गॅप पडल्यानंतर एखाद्या बरेच विद्यार्थी गावाकडे, मग त्याच्यामध्ये रेंजचा प्रॉब्लेम असेल, बरेच इश्यू आहेत. परत लक्षात या ऑनलाईन प्लॅटफॉर्मची लक्षात आपल्याला सवय पण नव्हती आतापर्यंत, आता हे पहिल्यांदा सवय पण लागते. लक्षात द्या तेवढं ट्रान्सफर नाही होणार लक्षात द्या जेवढं ऑफलाईन क्लासमध्ये होतं की आपण नाही का 100% लक्षात अपेक्षित नाही करू शकत. बरेच विद्यार्थी असे पण असतील लक्षात द्या की त्यांना आता एवढे नाराज झालेत की मला बऱ्याच जणांचे कॉल पण येतात. लक्षात द्या त्यावेळेस जाणवतं ना की बऱ्याच जणांच्या मनामध्ये सुरू आहे की आता गॅप घ्यायला लागेल का, गॅप घ्यायला वगैरे लागेल का, आणि मग असं बरेच निगेटिव्ह थिंकिंग सुरू आहे. लक्षात द्या तर त्याच्याबद्दल तुम्हाला एवढंच सांगणं की या गोष्टीचा विचार करण्याची तेवढी काही गरज नाहीये. तुम्हाला खात्री देतो की हे जो वेळ गेलेला आहे लक्षात द्या, एकतर आपण आजपासून रेग्युलर 12 बॅच लेक्चर स्टार्ट करतोय. पाठीमागचे काही दिवस लक्षात द्या आपण चेक पण केलं लक्षात द्या की हा प्लॅटफॉर्म युजफुली कसा वापरता येईल किंवा लक्षात द्या जास्तीत जास्त इफेक्टिव्हली कसा वापरता येईल. तरी पण एक सांगतो की ज्यावेळेस हे ऑफलाईन क्लासेस सुरू होतील, आपले ऑनलाईन तर आता इथून पुढे दररोज लेक्चर पडतील. ज्यावेळेस ऑफलाईन क्लासेस सुरू होतील त्यावेळेस हे जे लेक्चर झाले लक्षात द्या ते लेक्चर आपण परत घ्यायचा ट्राय करू. त्याच्यामध्ये सगळं सिलेबस कव्हर केला जाईल. जे पण लक्षात द्या प्लॅनिंग आहे ते सगळं लक्षात द्या डिटेलमध्ये तयार केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. आणि आणखी एक सगळ्या बोर्डच्या किंवा एज्युकेशन सिस्टमच्या वतीने पण सांगणार लक्षात द्या की जेवढा उशीर होईल ना लक्षात द्या हे ऑफलाईन क्लासेस सुरू व्हायला तेवढा लक्षात द्या हे सगळ्यांसमोरच अडचण आहे. त्यामुळे लक्षात द्या ज्या बोर्डच्या एक्झाम असतील किंवा पुढच्या लक्षात द्या सीईटी, जेडबलई किंवा नीटच्या एक्झाम असतील सगळ्यांचे डेट लक्षात द्या पुढे ढकलला जातील. त्यामुळे लक्षात द्या जे मुलं आता 12वीला आहेत लक्षात द्या त्यांची 12वी सुरू आहे ना त्यांनी अजिबात लक्षात द्या काळजी करण्याची गरज नाहीये. तेव्हा ते टेन्शन लक्षात द्या मनातून काढून टाका आणि त्यानंतर लक्षात द्या आपण लेक्चरवर फोकस करतोय. स्टार्ट करतोय नवीन 12वीचा चॅप्टर लक्षात द्या दॅट इज द इलॅस्टिसिटी. इलॅस्टिसिटी हा चॅप्टर लक्षात द्या आपण बघायला स्टार्ट करू. पहिल्यांदा लक्षात द्या त्याचं बेसिक मिनिंग बघून लक्षात द्या. इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. काय म्हणते बघा, इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. प्रॉपर्टी म्हणल्यानंतर लक्षात द्या विचार करायला स्टार्ट करायला लागेल आपल्याला की प्रॉपर्टी नेमकी कशाची प्रॉपर्टी लक्षात द्या. तर बघा कुठली प्रॉपर्टी ते सांगतो. पहिल्यांदा त्याचं लक्षात द्या मिनिंग सांगायला स्टार्ट करू आणि त्यानंतर आपण त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन बघायला स्टार्ट करतो. काय म्हणतो बघा, इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. तर कुठली प्रॉपर्टी लक्षात द्या, वेन फोर्स इज अप्लाइड ऑन द बॉडी. एखादी बॉडी लक्षात द्या त्याच्यावर काय करतोय आपण, फोर्स अप्लाय करतोय. ज्यावेळेस लक्षात द्या फोर्स अप्लाय केला, कन्सिडर करा लक्षात द्या एखादं रबर आहे आपल्याकडे आणि आपण रबर पकडलं लक्षात द्या आणि त्याच्यावर फोर्स अप्लाय केला. फोर्स अप्लाय केल्यानंतर काय होईल लक्षात द्या त्याची लेंथ चेंज व्हायला स्टार्ट होईल किंवा लेंथ काय इन्क्रीज व्हायला स्टार्ट होईल. बघा मी फोर्स अप्लाय केल्यानंतर याच्यावर लक्षात द्या कॉन्सन्ट्रेट करतोय आपण. हा फोर्स लक्षात द्या आपण काय केला होता, अप्लाय केला होता. त्यानंतर काय केलं आपण याला सोडून दिलं. सोडून दिला म्हणजे काय केलं लक्षात द्या फोर्स रिमूव्ह केला. बघा परत एकदा सांगतो, एक रबर घेतलं होतं आपण, रबर लक्षात द्या पकडलं, त्याला काय लक्षात द्या आपण फोर्स अप्लाय केला. फोर्स अप्लाय केल्यानंतर काय त्याची लेंथ इन्क्रीज झाली. त्यानंतर आपण फोर्स काय करतोय, रिमूव्ह करतोय. बघा फोर्स रिमूव्हल किंवा काय त्याच्यामध्ये स्पेसिफिक मेन्शन करू आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स किंवा आफ्टर फोर्स रिमूव्हल. फोर्स रिमूव्ह केल्यानंतर काय होईल लक्षात द्या तो रबर लक्षात त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येईल. काय म्हणतो बघा, आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स किंवा आफ्टर फोर्स रिमूव्हल बॉडी reaches its original position. Body reaches its original position. आणि बॉडी लक्षात घ्या त्याची जी ओरिजिनल पोझिशन रीच करत लक्षात द्या, बॉडी रिचेस इट्स ओरिजिनल पोझिशन. त्याला एक टेक्निकल वर्ड आहे लक्षात द्या, त्या टेक्निकल वर्डला काय म्हणलं जातं, रिगेन. तो जो टेक्निकल वर्ड आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ रिगेन. म्हणजे काय म्हणतो लक्षात द्या इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. काय म्हणलंय बघा, इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. कारण कुठली प्रॉपर्टी लक्षात द्या, आफ्टर फोर्स रिमूव्हल. म्हणजे काय लक्षात द्या एखाद्या बॉडीवर तुम्ही फोर्स अप्लाय केला लक्षात द्या आणि आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिगेन इट्स ओरिजिनल पोझिशन. म्हणजे लक्षात द्या थोडक्यात काय होतंय, एखाद्या बॉडीवर काय करायला तुम्ही फोर्स अप्लाय केला. फोर्स अप्लाय केल्यानंतर त्या बॉडीची लेंथ चेंज व्हायली किंवा लक्षात द्या शेप किंवा साईज चेंज व्हायला. ज्यावेळेस तुम्ही फोर्स रिमूव्ह करताय त्यानंतर लक्षात द्या काय होईल, बॉडी रिचेस इट्स ओरिजिनल पोझिशन. त्या रिचेसलाच काय म्हणतो लक्षात द्या बॉडी रिगेन इट्स ओरिजिनल पोझिशन. दॅट प्रॉपर्टी ऑफ द बॉडी इज कॉल्ड ॲज द इलॅस्टिसिटी. याची लक्षात तुम्हाला सिंपल डेफिनेशन करताय. बघा आपण ट्राय हाच करतोय लक्षात द्या की ज्या पद्धतीने लेक्चरमध्ये होतं लक्षात द्या तीच गोष्ट मेंटेन करायचा प्रयत्न करतोय. तेव्हा लक्षात द्या प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला कमीत कमी लक्षात 2 वेळा तरी सांगेल आणि तुम्ही पण ट्राय तोच ठेवा लक्षात द्या की लेक्चर बघताना
की आपण फायनल लेक्चर मध्येच आहे लक्षात द्या. असं कधी पण लक्षात द्या नका बघू. ज्यावेळेस पण तुम्ही लेक्चर बघणार आहे त्यावेळेस लक्षात द्या वही समोर असायला पाहिजे, तुम्ही नोट्स काढत असायला पाहिजे लक्षात द्या. तर जर केलं तर त्याचा इम्पॅक्ट खूप जास्त असेल. परत एकदा स्टार्ट करतोय. इलॅस्टिसिटी काय म्हणलं बघा. इलॅस्टिसिटी इज द प्रॉपर्टी. कुणाची प्रॉपर्टी लक्षात द्या, कुठल्या पण बॉडीची प्रॉपर्टी लक्षात द्या. एखाद्या बॉडीवर जर काय केलं लक्षात द्या तुम्ही, फोर्स अप्लाय केला. बघा फोर्स अप्लाय केल्यानंतरच्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करतोय आपण. काय म्हणतोय, आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिगेन इट्स ओरिजिनल पोझिशन. दॅट प्रॉपर्टी ऑफ द बॉडी इज कॉल्ड ॲज द इलॅस्टिसिटी. मग आता विचार करायला पाहिजे लक्षात द्या की कुठल्या कुठल्या बॉडी आहेत लक्षात द्या. या बॉडी काय लक्षात द्या, इलास्टिक बॉडी आहेत. आता इलास्टिक बॉडीज किंवा त्याला काय इलास्टिक मटेरियल्स म्हणता येईल. ज्या पण लक्षात द्या बॉडी इलॅस्टिसिटीची प्रॉपर्टी कंटेन करतात लक्षात द्या, दोज बॉडीज आर कॉल्ड ॲज द इलास्टिक बॉडीज. मग आता थोडे विचार करायला स्टार्ट करू की परफेक्टली इलास्टिक म्हणून एक टर्म वापरली जाते. काय म्हणते बघा, परफेक्टली इलास्टिक. बघा इकडे लिहितोय मी, परफेक्टली इलास्टिक. काही गोष्ट समजून घ्या लक्षात द्या. परफेक्टली किंवा आयडियल वगैरे असे जे वर्ड आहेत लक्षात द्या ते रिअल मध्ये कधी एक्झिस्ट असत नाही लक्षात द्या. पहिल्यांदा मी तुम्हाला त्याचं मिनिंग सांगतो आणि त्यानंतर लक्षात द्या आपण त्याच्या अंडरस्टँडिंग कडे बघायला स्टार्ट करू. काय म्हणलं लक्षात द्या, परफेक्टली इलास्टिक. आता बघा इलास्टिक आपण शिकलोय. इलास्टिक म्हणजे काय, असं मटेरियल जे काय इलास्टिसिटीची प्रॉपर्टी कंटेन करत असत. आता परफेक्टली इलास्टिक म्हणजे काय लक्षात द्या, एखादी बॉडी आहे त्याच्यावर तुम्ही किती पण फोर्स अप्लाय करा. म्हणजे काय लक्षात द्या, इन्फिनिटी मॅग्निट्यूडचा लक्षात द्या फोर्स अप्लाय करा. तो फोर्स अप्लाय केला लक्षात द्या आणि त्यानंतर लक्षात ज्यावेळेस तुम्ही फोर्स रिमूव्ह कराल त्यावेळेस जर बॉडी त्याच्या ओरिजिनल पोझिशनला आली तर त्यावेळेस त्या बॉडीला काय म्हणता येईल लक्षात द्या, परफेक्टली इलास्टिक. मला थोडा विचार केल्यानंतर लक्षात येते की रिअल मध्ये लक्षात द्या अशा बॉडी एक्झिस्ट मध्ये असत नाहीत. म्हणजे लक्षात द्या एखादी बॉडी लक्षात त्याच्यावर जर तुम्ही खूप जास्त फोर्स अप्लाय केला तर ती काय परत त्याच्या ओरिजिनल पोझिशनला रिगेन नाही होणार. म्हणजेच काय लक्षात द्या, ओरिजिनल पोझिशनला जर रिगेन नाही झाली तर त्याला आपल्याला परफेक्टली इलास्टिक म्हणता येणार नाही. म्हणजे आयडियल एक लक्षात ठेवा किंवा नेचर मध्ये एक क्लिअर लक्षात ठेवा की परफेक्टली इलास्टिक बॉडी लक्षात द्या एक्झिस्ट मध्ये असत नाही. पण तरी पण लक्षात द्या काही मटेरियल लक्षात द्या त्यांना कन्सिडर केलं जातं, दीज मटेरियल्स आर दी परफेक्टली इलास्टिक मटेरियल्स. आणि एक एक्झाम्पल सांगतोय, दॅट इज द कॉर्ड्स. कॉर्ड्स हे मटेरियल लक्षात द्या, लक्षात ठेवा कॉर्ड्स हे मटेरियल कन्सिडर केलं जातं दिस इज द परफेक्टली इलास्टिक मटेरियल. ठीक आहे, आपण इलास्टिसिटीची डेफिनेशन बघितली लक्षात द्या. एकदा परत बोनस लक्षात द्या. इलास्टिसिटी काय म्हणलं लक्षात द्या, इट इज द प्रॉपर्टी ऑफ मटेरियल. काय म्हणलं लक्षात द्या, प्रॉपर्टी ऑफ बॉडी म्हणून लक्षात द्या, प्रॉपर्टी ऑफ मटेरियल. अशी प्रॉपर्टी ऑफ मटेरियल लक्षात द्या ज्याच्यावर लक्षात द्या बॉडीवर जर आपण फोर्स अप्लाय केला आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स. काय म्हणतो लक्षात द्या, बॉडीवर फोर्स अप्लाय केला आणि त्यानंतर तो रिमूव्ह केला. आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिगेन इट्स पोझिशन. म्हणजे लक्षात द्या सगळ्यात महत्वाचं काय लक्षात द्या, बॉडी रिगेन इट्स पोझिशन. दोन वर्ड महत्वाचे लक्षात द्या, बॉडी रिगेन इट्स पोझिशन आणि काय आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स. हे जर होत असेल लक्षात द्या दॅट प्रॉपर्टी ऑफ मटेरियल इज कॉल्ड ॲज द इलास्टिसिटी. आता लक्षात द्या दुसरी प्रॉपर्टी बघायला स्टार्ट करतोय, एक्झॅक्टली अपोजिट आहे लक्षात द्या, दॅट प्रॉपर्टी इज कॉल्ड ॲज द प्लास्टिसिटी. लक्षात त्याच्यामध्ये दोन वर्ड सांगतोय त्याचं अंडरस्टँडिंग बघू लक्षात द्या. परत तिथंच लक्षात द्या, आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स. आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिटेन इट्स पोझिशन. बॉडी रिटेन इट्स पोझिशन. बघा एक नवीन टेक्निकल वर्ड आला लक्षात द्या, रिटेन. तर पहिल्यांदा रिटेन लक्षात द्या वर्डचं टेक्निकल मिनिंग बघू आणि त्यानंतर लक्षात द्या आपण अंडरस्टँडिंग करतो. रिटेनचा अर्थ होते लक्षात द्या की ओरिजिनल पोझिशनला येणार नाही. ओरिजिनल बघा आपण पाठीमाग काय रबर बघितलं, रबरला फोर्स अप्लाय केला, फोर्स रिमूव्ह केला की तो त्याच्या ओरिजिनल पोझिशनला आला. समजा लक्षात द्या रिटेनसाठी एक एक्झाम्पल बघू. आपल्याकडे एक बॉटल आहे लक्षात द्या, आपल्याकडे पाणी बॉटल लक्षात द्या, त्यातलं वॉटर वगैरे नाहीये त्याच्यामध्ये काही, आणि आपण काय केलं लक्षात द्या ती ट्विस्ट करायला स्टार्ट केली. बघा तुम्ही जर बॉटल एकदा जर ते ट्विस्ट केली लक्षात द्या त्यानंतर लक्षात द्यायचं काय शेप आणि साईज चेंज होईल. शेप आणि साईज चेंज झाले लक्षात द्या. तुम्ही जर फोर्स रिमूव्ह पण केला, एकदा लक्षात द्या ट्विस्ट केली आणि त्याला ठेवून दिली तर बघा ती बॉटल परत त्याच्या ओरिजिनल शेप आणि साईजला येणार नाही. परत ओरिजिनल शेप आणि साईजला न येण्याची जी प्रॉपर्टी लक्षात द्या किंवा त्यासाठी जो टेक्निकल वर्ड वापरला जातो दॅट इज कॉल्ड ॲज द रिटेन. अशा जर लक्षात द्या ज्या ज्या मटेरियल बरोबर होतं लक्षात द्या दोज मटेरियल्स कन्सिडर द किंवा कंटेन्स सम प्रॉपर्टी अँड दॅट प्रॉपर्टी इज कॉल्ड ॲज द प्लास्टिसिटी. त्या प्रॉपर्टीला काय म्हणतो लक्षात द्या आपण प्लास्टिसिटी. आणि जे मटेरियल आहे लक्षात द्या जे प्लास्टिसिटी प्रॉपर्टी कंटेन करतात तोच मटेरियल्स आर कॉल्ड ॲज द प्लास्टिक मटेरियल्स. काय म्हणतो लक्षात द्या आपण त्या मटेरियल्सला, दॅट इज द प्लास्टिक मटेरियल्स. बघा याची डेफिनेशन एकदम सिंपल लक्षात द्या, डेफिनेशन पार्ट वगैरे करत बसण्याची गरज नाही. दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या लक्षात द्या. एखाद्या बॉडीवर काय म्हणतो लक्षात द्या आपण फोर्स अप्लाय केला आणि तो रिमूव्ह केला, दॅट इज आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिटेन इट्स पोझिशन. काय म्हणतो लक्षात द्या
आफ्टर रिमूव्हल ऑफ फोर्स बॉडी रिटेन इट्स पोझिशन. रिटेन इट्स पोझिशनचं मिनिंग काय लक्षात द्या, बॉडी नॉट रिचेस इट्स ओरिजिनल पोझिशन. ती जी प्रॉपर्टी लक्षात द्या, दॅट प्रॉपर्टी इज कॉल्ड ॲज द प्लास्टिसिटी. आणि जे पण मटेरियल लक्षात द्या प्रॉपर्टी कंटेन करतात, दोज मटेरियल्स आर कॉल्ड ॲज द प्लास्टिक मटेरियल्स. बघा लक्षात द्या, हे समजायला काय अवघड नाही. प्लास्टिक मटेरियल लक्षात द्या सगळ्यांना माहिती आहे. ऑल टाइप्स ऑफ प्लास्टिक्स, दोज आर दी प्लास्टिक मटेरियल. काही जे स्पेसिफिक मटेरियल लक्षात द्या त्यांच्यामध्ये प्लास्टिसिटी लक्षात द्या प्रॉपर्टी वापरली जाते. त्यामध्ये लक्षात द्या 2 एक्झाम्पल सांगतोय, हे स्पेसिफिकली लक्षात ठेवा. फर्स्ट इज द मड. मड माहित राहतं लक्षात द्या सगळ्यांना, तो चिखल आहे लक्षात द्या. तर चिखल लक्षात द्या आपण मड म्हणतो. थोडक्यात बघा, ज्यावेळेस तुम्ही मडवर पाय वगैरे द्या लक्षात द्या, किती पण स्मॉल फोर्स अप्लाय करा लक्षात द्या, एकदा तुम्ही त्याच्यावर फोर्स अप्लाय केला की त्याचा शेप आणि साईज चेंज होऊन जाणार. तुम्ही पाय जरी लक्षात द्या फोर्स जरी रिमूव्ह केला तरी तो काय लक्षात त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येणार नाही. ओरिजिनल पोझिशनला न येण्याची प्रॉपर्टी दॅट इज द प्लास्टिसिटी और इट इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज द रिटेनिंग कंडिशन. लक्षात द्या मड. त्यानंतर काय आणखी एक एक्झाम्पल वापरलं जातं, दॅट इज द पुट्टी. हे जे जनरली एखाद्या पेंटिंगसाठी वगैरे लक्षात द्या जे वापरले जाते, दॅट इज कॉल्ड ॲज द पुट्टी. तर हे दोन्ही जे मटेरियल लक्षात द्या, दोज मटेरियल्स आर कन्सिडर्ड ॲज द प्लास्टिक मटेरियल्स अँड दो जी प्रॉपर्टी लक्षात कंटेन केली जाते, दॅट प्रॉपर्टी इज कॉल्ड ॲज द प्लास्टिसिटी. बघा याच्यावर 2 प्रॉपर्टी बघितल्या लक्षात द्या आपण, इलास्टिसिटी आणि प्लास्टिसिटी. सुरुवातीच्या ज्या कन्सेप्ट आहेत लक्षात द्या थेरॉटिकल आहेत. जसं आपण पुढे जाऊ लक्षात द्या तसं प्रॉब्लेम ओरिएंटेड कन्सेप्ट येतील आणि त्या लक्षात समजायला तुम्हाला खूप इझी जाईल. आणखी एक फक्त कन्सेप्ट बघणार लक्षात द्या जी थेरॉटिकल आहे आणि त्यानंतर लक्षात द्या आपण अशा टर्म्स बघायला स्टार्ट करतो लक्षात द्या, त्या टर्म्सवर लक्षात द्या खूप चांगले प्रॉब्लेम्स विचारले जातील. तर आपण नेक्स्ट टर्म बघायला स्टार्ट करतो, दॅट इज द डिफॉर्मेशन. डिफॉर्मेशन कन्सेप्ट बघायला स्टार्ट करतोय. बघा डिफॉर्मेशन लक्षात द्या सिंपल मिनिंग. डिफॉर्मेशन लक्षात द्या एकतर फॉर्म म्हणजे लक्षात ठेवा, फॉर्म इज नथिंग बट द शेप ऑर साईज अँड डी दॅट इज द चेंज इन शेप ऑर साईज. आता त्याच्यामध्ये लक्षात द्या चेंज ना 3 प्रकारे सांगितलं जातं लक्षात द्या. एखादी बॉडी लक्षात द्या त्याच्यावर जर आपण फोर्स अप्लाय केला तर त्यांचे जे शेप किंवा साईज चेंज होते लक्षात द्या ते 3 प्रकारे. पहिलं काय लक्षात द्या, ड्यू टू ऍप्लिकेशन ऑफ फोर्स देर इज चेंज इन अ शेप. काय म्हणतो लक्षात द्या, देर इज अ चेंज इन अ शेप ऑफ द बॉडी. दुसरं काय होऊ शकते लक्षात द्या, शेप चेंज नाही होणार लक्षात द्या, फक्त काय होईल लक्षात द्या त्या बॉडीची साईज चेंज होईल, दॅट इज द चेंज इन अ साईज. चेंज इन साईज. आणि काही वेळा काय होतं लक्षात द्या दोन्ही मध्ये चेंज होतो, शेप मध्ये पण चेंज होतो आणि साईज मध्ये पण चेंज होतो, दॅट इज चेंज इन बोथ. बोथ कशामध्ये लक्षात द्या, शेप अँड साईज. दॅट इज इथं मेन्शन करू, चेंज इन बोथ शेप अँड साईज. काय म्हणतोय बघा, डिफॉर्मेशनचा अर्थ काय म्हणून लक्षात द्या, एखाद्या बॉडीवर जर तुम्ही फोर्स अप्लाय केला तर काय होईल लक्षात द्या त्या बॉडीच्या एकतर शेप मध्ये चेंज होईल किंवा साईज मध्ये चेंज होईल किंवा दोन्ही मध्ये चेंज होईल, दॅट इज चेंज इन अ शेप अँड साईज. असं जे लक्षात द्या चेंज होतं लक्षात द्या ड्यू टू ऍप्लिकेशन ऑफ फोर्स, दोज दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज द डिफॉर्मेशन. काय म्हणतोय बघा लक्षात द्या, कुठल्या पण बॉडीवर जर लक्षात द्या आपण फोर्स अप्लाय केला लक्षात द्या तर त्याच्यामध्ये चेंज 3 प्रकारे होतात लक्षात द्या, एकतर चेंज इन अ शेप किंवा चेंज इन अ साईज किंवा काय लक्षात द्या चेंज इन बोथ शेप अँड साईज. लक्षात द्या जे डिफॉर्मेशन लक्षात द्या याचे 3 टाईप पडतात. काय म्हणतो लक्षात द्या, हे जे आहेत लक्षात द्या दीज आर नॉट दी टाइप्स. हे काय फक्त बघितलं लक्षात द्या की डिफॉर्मेशन कशा प्रकारे होते. डिफॉर्मेशन मध्ये लक्षात द्या काय म्हणतोय, देर आर 3 टाइप्स ऑफ डिफॉर्मेशन्स. म्हणजे लक्षात द्या तुम्ही जर फोर्स अप्लाय केल्यानंतर लक्षात द्या कशामध्ये चेंज होईल, म्हणजे लक्षात द्या त्याच्या लेंथ मध्ये चेंज होईल, त्याच्या व्हॉल्यूम मध्ये चेंज होईल किंवा त्याच्या शेप मध्ये चेंज होईल. याच्यावर लक्षात द्या काय डिफॉर्मेशन जे लक्षात द्या 3 टाइप्स पडले जातात. त्याच्याबद्दल एक सिंपल स्टेटमेंट करतोय, देर आर 3 टाइप्स ऑफ डिफॉर्मेशन्स. बघा इकडे दाखवतोय, देर आर 3 टाइप्स ऑफ डिफॉर्मेशन्स. फर्स्ट टाइप लक्षात द्या की कशामध्ये चेंज होते. पहिलं लक्षात द्या काही बॉडी आहे लक्षात द्या ज्याच्या लेंथ मध्ये, काही बॉडी अशा आहेत लक्षात द्या ज्याच्या काय म्हणलं लक्षात द्या लेंथ मध्ये चेंज होतो. परत लक्षात द्या आपलं आवडतं एक्झाम्पल ज्यांनी लक्षात द्या आपण स्टार्ट केली होती, आपल्याकडे रबर आहे लक्षात द्या, रबरवर लक्षात द्या फोर्स अप्लाय केला, कन्सिडर केला लक्षात द्या एक रबर आहे आपल्याकडे, त्याची लेंथ काय म्हणतो लक्षात द्या आपण कन्सिडर करू 2 सेंटीमीटर. याच्यावर जर लक्षात द्या आपण फोर्स अप्लाय केला, बघा फोर्स अप्लाय केला लेंथ वाढून जाईल लक्षात द्या, इट इज कन्व्हर्टेड इनटू काहीतरी म्हणून लक्षात द्या दॅट इज 6 सेंटीमीटर. म्हणजेच काय झालं लक्षात द्या तुम्ही फोर्स अप्लाय केला लक्षात द्या लेंथवर, तुम्ही फोर्स अप्लाय केल्यानंतर लक्षात द्या लेंथ काय होती सुरुवातीला 2 सेंटीमीटर, त्याची काय झाली लक्षात द्या 6 सेंटीमीटर. म्हणजेच काय लक्षात द्या ड्यू टू ऍप्लिकेशन ऑफ फोर्स देर इज चेंज इन अ लेंथ. म्हणजे काय लक्षात द्या काही वेळा लेंथ मध्ये चेंज होतं, काही वेळा लक्षात द्या काही वेळा काय म्हणलं पहिल्यांदा चेंज इन अ लेंथ होतं, तर काही वेळा चेंज इन अ व्हॉल्यूम होतं. काय बघा चेंज इन व्हॉल्यूम.
आपण एखाद्या बॉडीवर जर फोर्स अप्लाय केला लक्षात द्या, तर काही वेळा त्याच्या व्हॉल्यूम मध्ये चेंज होतो. त्याचं एक एक्झाम्पल दाखवतो लक्षात द्या. एक फुटबॉल इमॅजिन करा. फुटबॉल आहे लक्षात द्या, स्फेरिकल शेप मध्ये. त्याच्यावर जर तुम्ही फोर्स अप्लाय केला, बघा फोर्स अप्लाय केल्यानंतर इमॅजिन करा अशा स्फेरिकल फॉर्मॅट मध्ये फुटबॉल आहे, त्याच्यावर फोर्स अप्लाय केला, काय चेंज होईल लक्षात द्यायचं, व्हॉल्यूम चेंज व्हायला लागेल. तर काय म्हणलं लक्षात द्या, डिफॉर्मेशन जे आपण 3 टाइप सांगत होतो ते 2 टाइप आपण क्लिअर केले. पहिलं काय म्हणलं, देयर इज अ चेंज इन अ लेंथ. डिफॉर्मेशनचा फर्स्ट टाइप दॅट इज चेंज इन अ लेंथ. डिफॉर्मेशनचा सेकंड टाइप दॅट इज चेंज इन अ व्हॉल्यूम. तिसरा टाइप लक्षात तो खूप स्पेसिफिक आहे लक्षात द्या, दॅट इज चेंज इन अ शेप. चेंज इन शेप. काही वेळा जर काय तुम्ही बॉडीवर जर फोर्स अप्लाय केला लक्षात द्या, तर त्याच्या फक्त काय शेप मध्ये चेंज होईल. हे थोडं इमॅजिन करायला अवघड जाईल लक्षात द्या, पण थोडं इमॅजिन करायला लागेल आपल्याला. एक 3 डायमेन्शनल फिगर आहे लक्षात द्या, फक्त ती 2 डायमेन्शन मध्ये दाखवतोय. स्पंज, एखादं तुम्ही स्पंज वगैरे बघितला असेल लक्षात द्या, किंवा जस्ट इमॅजिन करा बॉक्सच्या शेप मध्ये लक्षात द्या. जनरली कन्स्ट्रक्शन मध्ये वगैरे वापरलं जातं लक्षात द्या. ज्यावेळेस ते जर पाण्यामध्ये वगैरे ठेवलं लक्षात द्या, तर ते पाणी सक करून घेतं, शोषून घेतं लक्षात द्या पाणी. तर ते स्पंजचा शेप लक्षात द्या, दॅट इज द 3 डायमेन्शनल फिगर असते. इकडे दाखवतो कीबोर्डच्या फॉर्मॅटमध्ये असते, या फॉर्मॅटमध्ये. त्या क्यूबॉइडवर लक्षात द्या, त्याचं 2 डायमेन्शन फिगर इकडे दाखवतोय मी. त्याच्यावर जर लक्षात द्या आपण काय केलं, टॅन्जेन्शियल फोर्स अप्लाय केला. काय केलं लक्षात द्या, त्याच्यावर जर आपण काय केलं, टॅन्जेन्शियल फोर्स अप्लाय केला या फॉर्मॅटमध्ये. म्हणजे कन्सिडर करा लक्षात द्या, हा बॉक्स आहे, त्याचा जो वरचा सरफेस आहे लक्षात द्या, त्याच्यावर जर आपण या डायरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय केला तर त्याची साईज चेंज होत नाही. तो कसा चेंज होतो बघा, हे सिंपल दाखवतोय. त्याचं जी ही साईड आहे लक्षात द्या, ती काय होईल, इथे येऊन जाईल इन दिस फॉर्मॅट. आणि ही जी साईड आहे लक्षात द्या, ती या ठिकाणी येऊन जाईल. म्हणजे थोडक्यात काय लक्षात द्या, त्याची साईज तेवढीच आहे, फक्त चेंज कशामध्ये व्हायला लक्षात द्या, त्याच्या शेपमध्ये. म्हणजेच काय लक्षात द्या, डिफॉर्मेशनचा 3rd टाइप लक्षात द्या, जर बॉडीच्या फक्त काय शेपमध्ये चेंज होत असेल. म्हणजे लक्षात द्या आपण काय डिफॉर्मेशनचे 3 टाइप बघितले. फर्स्ट ड्यू टू द चेंज इन अ लेंथ, सेकंड ड्यू टू द चेंज इन अ व्हॉल्यूम, अँड थर्ड इज ड्यू टू द चेंज इन अ शेप. या तिन्ही गोष्टी लक्षात द्या खूप महत्वाच्या आहेत, कारण लक्षात द्या या चॅप्टरमध्ये आपण जेवढ्या पण कन्सेप्ट बघणार आहे लक्षात द्या, त्याच्यामध्ये बेसिक हे 3च असतील. तुम्ही फोर्स अप्लाय केल्यानंतर कशामध्ये चेंज होत आहे, फर्स्ट इज इन अ लेंथ, किंवा काही वेळा व्हॉल्यूम, तर काही वेळा काय लक्षात द्या शेप. याच्यावरच लक्षात द्या आपण पुढचे टाइप्स पण बघायला स्टार्ट करतोय. आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतो. दॅट इज स्ट्रेस अँड स्ट्रेन. बघा त्याच्यातली आपण पहिली कन्सेप्ट बघतोय, दॅट इज स्ट्रेस. स्ट्रेस बद्दल सुरुवातीला फक्त त्याचा फॉर्म्युला सांगतोय, त्यानंतर लक्षात द्या आपण ते फॉर्म्युलाचं कन्व्हर्जन त्याच्या डेफिनेशन मध्ये करू, आणि डेफिनेशन नंतर लक्षात द्या आपण त्याचं डिटेल अनालिसिस बघायला स्टार्ट करतोय. तर काय बघा, स्ट्रेस. स्ट्रेस इज द रेशो. बघा कोणाकोणाचा रेशो लक्षात द्या. स्ट्रेस इज द रेशो ऑफ 2 क्वांटिटीज. फर्स्ट इज द इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. सगळ्याच कन्सेप्ट लक्षात द्या इथं नवीन वाटतील. स्ट्रेस इज द रेशो ऑफ इंटरनल रिस्टोरिंग फोर्स टू द एरिया. त्याच्यामध्ये लक्षात द्या आपण स्ट्रेस पण पहिल्यांदाच ऐकायला, इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पण पहिल्यांदा ऐकलोय. फोर्स ऐकला असतं लक्षात द्या आपण, पण फोर्सचा स्पेसिफिक टाइप आहे, दॅट इज कॉल्ड ॲज इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. एरिया लक्षात द्या सगळ्यांना माहिती आहे. तर लक्षात द्या नेमकं काय लक्षात द्या हे बघायला स्टार्ट करू. पहिल्यांदा या फॉर्म्युलावरून तुम्हाला डेफिनेशन वगैरे तर इझिली करता येईल. काय म्हणता येईल, स्ट्रेस न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरच्या फॉर्मॅटमध्ये काय म्हणता येईल त्याला, रेशो. सो स्ट्रेस इज द रेशो ऑफ, काय म्हणतो बघा, स्ट्रेस इज द रेशो ऑफ इंटरनल रिस्टोरिंग फोर्स टू द एरिया. किंवा काही वेळा वेगळ्या फॉर्मॅटमध्ये पण सांगितलं जातं, स्ट्रेस इज डिफाईन्ड ॲज इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया. आता ऍक्च्युअली लक्षात द्या इंटरनल रिस्टोरिंग फोर्स ना नेमकं काय ते बघायला स्टार्ट करू, आणि नेमकं हे कुठलं कन्सेप्ट लक्षात जनरेट झाली त्याच्यावर विचार करायला स्टार्ट करू. एक डायग्राम काढतोय, थोडं इमॅजिन करा. कन्सिडर दिस द फिक्स सपोर्ट. या फिक्स सपोर्टला काय केलं लक्षात द्या आपण, एक स्प्रिंग लावली. बघा एक स्प्रिंग लावली, हॉरिझॉन्टल फ्लोअरवर लक्षात द्या ठेवली, आणि काय केलं इथे एक बॉक्स लावला. वेट कन्सिडर करा, काहीतरी वेट लावलंय, हे ग्राउंड फ्लोअरवर लक्षात द्या अशा फॉर्मॅटमध्ये. काय करतोय बघा, हा जो बॉक्स आहे या बॉक्सला मी इकडे फोर्स अप्लाय करतोय. कन्सिडर करून एफ काहीतरी फोर्स अप्लाय केला. आता काय होतं याच्यावर विचार करायला स्टार्ट करा. बघा हा बॉक्स आहे, मी याला इकडे ओढायला स्टार्ट करतो. ओढायला स्टार्ट केलं म्हणजे काय, फोर्स अप्लाय केला. याला जर मी इकडे ओढल्यानंतर काय होईल बघा, तो बॉक्स मी जसं पण लक्षात फोर्स सोडून देत, तो काय लक्षात द्या बॉक्स इथे येऊन थांबणार नाही, तो काय लक्षात द्या मध्ये जायला स्टार्ट होईल. जनरली विचार करायला स्टार्ट करा की एखाद्या गोष्टीवर तुम्ही फोर्स अप्लाय केलाय आणि फोर्स रिमूव्ह केल्यानंतर ती बॉडी काय व्हायला पाहिजे, एखाद्या ओरिजिनल पोझिशनला येऊन थांबायला पाहिजे. पण लक्षात ओरिजिनल पोझिशनला येऊन थांबत नाही. मी इकडे ओढलं लक्षात तो इकडे जायला स्टार्ट होते. इकडे या ओरिजिनल पोझिशन पासून लक्षात याला मी ओ म्हणतो, ओरिजिनल पोझिशन पासून इकडे मूव्ह होतोय. याचा अर्थ काय लक्षात द्या, कोणतरी त्याला ओढतंय.
कोणतर ओढतंय याचा अर्थ काय लक्षात द्या, तो फोर्स आहे लक्षात द्या. आणि तो कोणामुळे चालेल लक्षात द्या, हा इकडे जाण्याचा जो फोर्स आहे लक्षात द्या, तो फोर्स कोणामुळे याच्यामध्ये, दिस इज ड्यू टू द स्प्रिंग. हा स्प्रिंग मुळे लक्षात द्या. म्हणजेच काय लक्षात द्या, स्प्रिंगचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे लक्षात द्या, त्याच्यामुळे जो फोर्स आहे लक्षात द्या स्प्रिंग मध्ये तयार होणारा, त्या फोर्सला काय म्हणतो लक्षात द्या आपण, इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. परत एकदा सांगतो लक्षात द्या, थोडं वेगळी कन्सेप्ट आहे लक्षात द्या, आपण आम्ही पहिल्यांदाच बघतोय तेव्हा थोडं वेगळं वाटू शकतंय. इंटरनल रिस्टोरिंग फोर्स काय म्हणलं लक्षात द्या, एक फिक्स सपोर्ट आहे, त्याला काय आपण स्प्रिंग जोडली, एक बॉक्स जोडलाय, त्याच्यावर फोर्स अप्लाय केला, काही वेळाने सोडून दिला. सोडून दिल्यानंतर काय लक्षात द्या, ते त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येऊन फक्त थांबत नाहीये, ते काय लक्षात द्या परत आणखी मध्ये येईल. म्हणजेच काय लक्षात द्या, फोर्स सोडून दिल्यानंतर तो इकडे मूव्ह व्हायला, याचा अर्थ काय, ही स्प्रिंग त्याला इकडे ओढायली आणि स्प्रिंगचा ओढण्यात जो फोर्स आहे, दॅट फोर्स इज कॉल्ड ॲज द इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. आणि लक्षात द्या ही सिंपल डेफिनेशन आहे, स्ट्रेस इज डिफाइंड ॲज इंटरनल रिस्टोरिंग फोर्स पर युनिट एरिया. अर्थात लक्षात द्यायला थोडं मॉडिफिकेशन केलं जातं काही वेळा लक्षात द्या, आपण प्रत्येक वेळा हाच फॉर्म्युला वापरणार नाही, काही वेळा लक्षात याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं जाईल. आणि ते मॉडिफिकेशन काय ते सांगतोय, काय म्हणलं जातं लक्षात द्या, ऍट इक्विलिब्रियम दोन फोर्स लक्षात द्या, जो आपण अप्लाय केला होता लक्षात द्या, दॅट इज कॉल्ड ॲज द अप्लाइड फोर्स. जो आपण लक्षात द्या बॉक्सवर फोर्स अप्लाय केला होता लक्षात द्या, जी डायग्राम दाखवली आहे ऑलरेडी तुम्हाला, अप्लाइड फोर्स. आणि दुसरा काय लक्षात द्या, जो लक्षात द्या स्प्रिंगचा फोर्स होता, ज्याला काय म्हणलं आपण इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. इक्विलिब्रियमच्या वेळेस काय होतं लक्षात द्या, दोन्ही फोर्स इक्वल होतात, दॅट इज अप्लाइड फोर्स इक्वल टू इंटरनल रिस्टोरिंग फोर्स, दॅट इज इंटरनल रिस्टोरिंग फोर्स. हे दोन्ही फोर्स लक्षात द्या इक्वल होतात. त्याच्यामुळे लक्षात द्या जे पण आपल्याकडे डेफिनेशन आहे लक्षात द्या, किंवा जो पण फॉर्म्युला आहे स्ट्रेसचा, इंटरनल रिस्टोरिंग फोर्स डिवाइड बाय एरिया, तर आपण काय करू शकतो लक्षात द्या, इंटरनल रिस्टोरिंग फोर्स इज सिम्पली रिप्लेस बाय द अप्लाइड फोर्स. आणि त्याच्यावर लक्षात द्या स्ट्रेसचा फॉर्म्युला तयार होतो, स्ट्रेस इज इक्वल टू अप्लाइड फोर्स डिवाइड बाय एरिया. आणि कंटिन्यू लक्षात द्या, ज्या वेळी लक्षात द्या आपण प्रॉब्लेम सोडवणार आहे लक्षात द्या, त्यावेळेस हा फॉर्म्युला वापरणार, दॅट इज फोर्स डिवाइड बाय एरिया. थोडं इकडे बघून लक्षात द्या, त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी बघायच्या, इकडे वर दाखवतोय, दॅट इज स्ट्रेस. फोर्सचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, किंवा फोर्स नोटेशन म्हणून, दॅट इज कॅपिटल एफ. एरियासाठी काय वापरलं जातं, दॅट इज कॅपिटल ए. आपल्याला दोन गोष्टी लक्षात द्या, आणि आपण आतापर्यंत जेवढे पण चॅप्टर बघितले त्या प्रत्येक चॅप्टरमध्ये लक्षात द्या कुठली पण फिजिकल क्वांटिटी आली लक्षात द्या, त्याचं काय आपण एसआय युनिट आणि डायमेन्शन बघतोय. तर पहिल्यांदा त्याचं एसआय युनिट बघू आणि त्यानंतर आपण त्याचे डायमेन्शन. एसआय युनिट लक्षात द्या एकदम सिंपल, दॅट इज एसआय युनिट ऑफ स्ट्रेस. एसआय युनिट ऑफ स्ट्रेस कसं काढणार लक्षात द्या, सिंपल, या फॉर्म्युलावरनं, फोर्स आणि एरियावरनं. फोर्सचं एसआय युनिट सगळ्यांना माहित असेल, फोर्सचं एसआय युनिट काय म्हणतो आपण, न्यूटन डिवाइड बाय एरियाचं एसआय युनिट, दॅट इज द मीटर स्क्वेअर, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. बघा हे थोडं आठवतंय आपल्याला, न्यूटन पर मीटर स्क्वेअर असं काहीतरी एसआय युनिट आपण ऑलरेडी बघितले, ते प्रेशरसाठी बघितलेलं आहे. तेव्हा एखाद्या प्रेशरचं एसआय युनिट आपण आणखी एक वेगळं सांगतो, ऑन द नेम ऑफ द सायंटिस्ट, दॅट इज पास्कल, दॅट इज पी कॅपिटल अँड स्मॉल ए. त्यानंतर एखाद्या आपल्याला याच्या डायमेन्शन्स बघायच्या, डायमेन्शन्स ऑफ स्ट्रेस. डायमेन्शन्स बघताना एखाद्या सिंपल फोर्सच्या डायमेन्शन्स बघणार आपण, इकडे दाखवतोय खाली. डायमेन्शन्स ऑफ अ फोर्स इज एखाद्या M1 L1 T पॉवर -2. आणि एरियाच्या डायमेन्शन्स बघा, एरिया दॅट इज लेंथ इंटू लेंथ, दॅट इज L2. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे L2 पॉवर जर डिनॉमिनेटरला असेल प्लस मध्ये, वर गेला काय होतो मायनस मध्ये, काय होईल बघा, L⁻², L⁻² वर, आणि हे +1, -2 +1 दॅट इज -1. सो डायमेन्शन्स कम्स ॲज M1 L पॉवर -1 T पॉवर -2. सो दीज आर दी डायमेन्शन्स ऑफ दी स्ट्रेस. बघा हे कन्क्लुजन करतो एखाद्या या लेक्चरचं. काय म्हटलं एखाद्या आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या एखाद्या. इलास्टिसिटी म्हणजे काय बघितलं, त्यानंतर प्लास्टिसिटी बघितलं, त्यानंतर डिफॉर्मेशन कंटिन्यू केले एखाद्या, त्याचे 3 टाईप बघितले, आणि त्यानंतर एखाद्या आपण स्ट्रेस या कन्सेप्टला एखाद्या स्टार्ट केली. आपण एखाद्या ज्यावेळेस पुढचं लेक्चर बघू लक्षात द्या, तर त्यावेळेमध्ये आपण टाइप्स ऑफ स्ट्रेसेस बघू, त्यानंतर स्ट्रेन त्याचे टाइप्स बघू लक्षात द्या. बघा हे पहिलं लेक्चर आहे, खूप काळजीपूर्वक बघा लक्षात द्या. जे पण काय तुम्हाला डाऊट असतील लक्षात द्या, ते डाऊट तुम्ही कॉमेंट सेक्शन मध्ये करू शकता, कॉमेंट करून सांगा, किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहे एखाद्या क्लासचा, त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सांगा, किंवा मला पर्सनली कॉल करून जरी सांगितलं तरी चालेल. हे जे पण लक्षात द्या सगळे नंबर आहेत, किंवा व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक असतील, दुसरे पण लक्षात द्या एक्स्ट्रा लिंक असतील लक्षात द्या, ते सगळे खालच्या डिस्क्रिप्शन मध्ये एखाद्या व्हिडिओसाठी जे डिस्क्रिप्शन दिलंय त्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेलं असेल लक्षात द्या. नंतर तुमचे जे पण मित्र असतील लक्षात द्या, सगळ्यांपर्यंत लक्षात द्या
लेक्चर हे जे आहे लक्षात द्या पोहोचवा. बरेच मॉडिफिकेशन लक्षात द्या आपण करायचा ट्राय करतोय. सगळ्याचा उद्देश लक्षात द्या एकच की जास्तीत जास्त इफेक्टिव्ह टीचिंग कसं होईल लक्षात द्या आणि तुम्हाला समजण्याच्या उद्देशाने लक्षात द्या आपण प्रत्येक गोष्ट करायचा ट्राय करतोय. ठीक आहे, तर आपण थांबतोय या ठिकाणी. बाकी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू.